मी पावनगडावरती असलेल्या एका बुरुजावरून तुम्हाला खालचा निसर्ग दाखवत आहे। खाली घनदाट जंगल आहे आणि त्या जंगलामध्ये एक तळ किती सुंदर दिसत आहे बघा। या पावनगडावरती बघण्यासाठी खूप काही आहे। चमत्कारिक तुपाची विहीर, त्या विहिरीमध्ये गेल्यानंतर सैनिकांच्या जखमा भरून यायच्या। हरिहरेश्वर मंदिर, सूर्यचंद्र आकार बुरुज आणि बघण्यासाठी खूप काही आहे। हा पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि व्हिडिओ बघा पावनगड कसा आहे।